नमस्कार, मी लतिका महाराष्ट्र रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे। आज मी तुम्हाला चिकन पुलाव बनवून दाखवणार आहे। त्यासाठी लागणारे साहित्य: चिकन अर्धा किलो घेतलेले आणि बासमती तांदूळ अर्धा किलो घेतलेले, ते भिजत घातलेले, ते 10 ते 15 मिनिटं झालेत भिजत घातलेत, कारण आपण बाकीचे फोडणी घालस तर ही 20 मिनिटं तरी होतात भिजत। टोप गरम करत ठेवलेला आहे, त्यामध्ये तेल टाकून घेऊया। तर तेल 2 चमचे टाकायचे, तुम्ही आवडीप्रमाणे टाका। तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये बघा बारका अर्धा चमचा शहा जिरं, शहा जिरं जर नसेल तर साधं जिरं टाकलं तरी चालेल, 3 तेजपत्ते आणि 3 मोठे आकाराचे कांदे बघा उभे कापून घेतलेले आहेत। आता कांदा चांगला भाजून घेऊया। कांदा बघा अशा पद्धतीत भाजलाय, कारण बाकीच्या साहित्याबरोबर अजून भाजल। तर त्याच्यामध्ये बघा 2 स्टार फूल टाकलेले आहेत, 2 तुकडे दालचिनीचे, 1 मसाला विलायची थोडीशी फोडून घ्यायची आणि साधी विलायची 4 आहेत बघा, त्या पण फोडलेले आहेत आणि 4 लवंगा आणि 4 मिरी घेतलेले आहेत। ह्याच्यामध्ये बघा तिखटाप्रमाणे घ्या, 4 मिरच्या बारीक आकाराच्या मधोमध कापून घेतलेले आहेत। आता हे जरा परतून घेऊया आपण चांगलं, म्हणजे कांदा पण भाजला आणि गरम मसाला पण त्यात चांगला भाजला जाईल। कांदा बघा भाजलेला आहे आणि बाकीचा गरम मसाला मिरची पण चांगली भाजली गेलेली आहे। आता त्याच्यामध्ये 1 मोठ्या आकाराचं टमाटर बारीक कापून घेतले बघा। आता हे परतून घेऊया चांगलं। टमाटर टाकल्यानंतर बघा चांगलं परतून घेतलेलं आहे, कांदा पण चांगला भाजला गेला आहे। ह्याच्यामध्ये 1 चमचा लसूण आणि आलं कुटून घेतलेलं आहे, पेस्ट केली तरी चालेल। 1 गड्डी लसूण आहे आणि 1 इंच आलं आहे। आता हे चांगलं परतून घेऊया। लसूण आणि आलं टाकल्यानंतर चांगलं परतून घेतलेलं आहे आणि गॅस आपला फास्ट आहे अजून पण। आता ह्याच्यामध्ये बघा 1 चमचे धने पावडर आणि 1 चमचा गरम मसाला पावडर, त्याची व्हिडिओ पण मी टाकलेली आहे। गरम मसाल्याचा आपला घरचा गरम मसाला आहे। थोडीशी कोथिंबीर आणि थोडासा पुदिना, चवीनुसार मीठ टाकायचं आणि हे चांगलं परतून घेऊया आपण। थोडंसं परतून घेतलेलं आहे ह्याच्यामध्ये। आता ह्याच्यामध्ये आपल्याला चिकन टाकायचं। चिकन बघा मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे, मिक्स करूया। परतून घेतले बघा चिकन टाकल्यानंतर। आता गॅस आपण मीडियम करूया आणि त्याच्यामध्ये बघा 2 चमचे दही आहे, फ्रेश दही आहे। आता हे टाकल्यावर पण लगेच परतून घ्यायचं। लगेच परतल्यामुळे काय होतं, दही आपलं फुटत नाही, एकदम मस्त असं होतं बघा। दही टाकल्यानंतर बघा चांगलं परतून घेतलेलं आहे। दही कसं गॅस बारीक करायचा आणि टाकायचा, म्हणजे फुटत नाही तर खाली चिकनलाच लावून ठेवायचं। असं टाकलं तरी फुटत नाही, फक्त गॅस बारीक करायचा। तर मी गॅस बारीक करून बघा दही टाकलं होतं। आता ह्याच्यामध्ये आपण तांदूळ टाकून घेऊया। तांदूळ टाकलेले आहेत बघा, मिक्स करून घेऊया। तांदूळ टाकल्यानंतर बघा चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे। आता ह्याच्यामध्ये आपण पाणी टाकून घेऊया आणि परत मिक्स करूया। आणि ह्याच्यावर आता काय करायचं, बारीक गॅस करून झाकून ठेवायचे। बारीक गॅसवर आपण झाकून ठेवलं होतं बघा। भात चांगला बघा उकळलेला आहे, असं उकळी फुटलेली आहे। आता हे असाच आपल्याला ना 10 ते 15 मिनटं झाकून ठेवायचा। मस्त एकदम सुटसुटीत भात होतो, कारण जेवढं तांदूळ ठेवले ना, जेवढं टोपाचं मापानं तेवढंच टोपाचं मापानं पाणी वतायचं, बरोबर भात शिजतो। बारीक गॅसवर बघा झाकून ठेवलं होतं दमवर, मस्त बघा झालेलं आहे आणि वास एवढा छान सुटला आहे। आणि भात बघा किती मोकळा मोकळा असा झाला आणि चांगला शिजलेला आहे। तुम्हाला हलवून दाखवते, एकदम सुट्टा सुट्टा होतो, 1 नंबर चव, अख्ख्या घरभर असा वास झालेला आहे। ही जर रेसिपी बनवा आणि मला मेसेज करून सांगा। रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।